नमस्कार मित्रांनो, तुमच्या सर्वांचं स्वागत आहे माझ्या यूट्यूब चॅनलवर. आणि मित्रांनो, दिवाळी जवळ आली आहे, म्हणजेच नरक चतुर्दशीसुद्धा आली आहे. तर नरक चतुर्दशीच्या दिवशी नेमका यमाचा दिवा का लावतात हे आज मी तुम्हाला सांगणार आहे. पण व्हिडिओ सुरू करायच्या आधी जर तुम्ही या चॅनलवर नवीन असाल तर पहिलं सबस्क्राईब करा, जेणेकरून मी मोटिवेट होऊन असे नवीन नवीन व्हिडिओ तुमच्यासाठी घेऊन येत राहीन. तर करूया मग सुरुवात. दिवाळीचा उत्सव सुरू होण्याच्या एक दिवस आधी छोटी दिवाळी साजरी केली जाते. या दिवसाला नरक चतुर्दशी म्हणतात. हिंदू धर्मातील सण उत्सवांमध्ये दिवाळीला विशेष महत्त्व असतं. दीपावलीच्या एक दिवस आधी आणि धनतेरसच्या एक दिवस नंतर म्हणजेच कार्तिक कृष्ण पक्ष चतुर्दशीला नरक चतुर्दशी म्हणून साजरं केलं जातं. 5 दिवसांपर्यंत सुरू राहणाऱ्या या दीपावली पर्वाच्या दुसऱ्या दिवसाच्या पर्वाला चतुर्दशी आणि छोटी दिवाळी असं म्हटलं जातं. शास्त्रांच्या माहितीनुसार दिवाळीच्या आधी करण्यात आलेल्या साफसफाईचा हा शेवटचा दिवस असतो. उत्तर भारतात दिवाळीचा उत्सव 5 दिवसांपर्यंत साजरा केला जातो. दिवाळीच्या उत्सवाची सुरुवात धनतेरसनी केली जाते. यावेळी छोट्या दिवाळीचा उत्सव 30 ऑक्टोबर 2024ला साजरा केला जाणार आहे. या रात्री एक दिवा मृत्यूचे देवता म्हणजेच यमासाठी पेटवण्याची परंपरा आहे. नरक चतुर्दशीच्या दिवशी भगवान श्रीकृष्णाने राक्षस नरकासुराचा वध केला होता. त्याच्या कैदेतून 16,000 महिलांना मुक्त केलं होतं. नरक चतुर्दशीला सूर्यास्तानंतर प्रदोष काळात यमाचा दिवा पेटवला पाहिजे. दिवा लावल्याने कुटुंबातील सदस्यांमध्ये मृत्यूचं भय राहत नाही. तसंच प्रार्थना केली जाते की यमदेव नरकाचे दरवाजे बंद कर, आमचं आरोग्य चांगलं ठेवा. या दिवशी यमराजाचीही पूजा केली जाते आणि घरात दिवे लावले जातात. यमाचा दिवा पेटवण्यासाठी एक चौमुखी दिवा असणं आवश्यक आहे. यामध्ये 4ही दिशेला असलेल्या वाती पेटवा. यानंतर दिव्यात तेल टाका. या दिव्याला पेटवल्यानंतर संपूर्ण घरात तो दिवा फिरवा. घराच्या मुख्य प्रवेशाजवळ हा दिवा दक्षिण दिशेला ठेवा. तर मित्रांनो, तुम्हाला ही माहिती कशी वाटली ही कमेंटद्वारे नक्की मला कळवा. आणि जर तुम्ही या चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.